हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवतो टोमॅटो राईस। त्यासाठी आपण घेतलेला आहे 1 चमचा साजूक तूप। फोडणीसाठी आपण घेतोय 1 चमचा शहा जिरे, थोडासा कढीपत्ता, फोडणी आपली तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता मिक्स करतोय 2 टोमॅटोची मिक्सरमधून बारीक करून घेतलेली पेस्ट। टोमॅटोची प्युरी आणि जिरे व्यवस्थित मिक्स करून घ्या। त्यानंतर आपण त्यामध्ये मिक्स करतोय 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मसाला। हे सगळे मसाले आणि टोमॅटोची प्युरी व्यवस्थित फ्राय करून घ्या। आता आपण त्यामध्ये मिक्स करतोय 1 वाटी स्वच्छ धुतलेले बासमती राईस। त्यात चवीनुसार मीठ टाकून तांदूळ 1 मिनिट शिजवून घ्या। आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार उकळलेले पाणी टाका आणि झाकण लावून भात थोडा वेळ शिजू द्या। 10 to 15 मिनिट्समध्ये तयार झाला आहे आता आपला हा टोमॅटो राईस। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच काही नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा।